सर्दी खोकला झाला की आपण डोळे झाकून कफ सिरप पितो आणि घरातल्या लहानग्यांना सुद्धा देतो। याच कफ सिरपमुळे 15 ते 20 चिमुकल्यांचा मृत्यू झालाय। कफ सिरपमुळे नेमकं काय झालं, मृत्यू कसे झाले, कंपनी कोणती, सगळं जाणून घ्यायचंय। आणि कफ सिरपचा वापर नेमका कधी आणि कसा करायचा, डॉक्टर काय म्हणतायत हे सुद्धा जाणून घेऊयात। नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत। 3 वर्ष 11 महिन्याचा चिमुकला खूप ताप भरला, लघवी होत नव्हती म्हणून रुग्णालयात दाखल केलं। मुलाच्या उपचारासाठी सुमारे 3.5 लाख रुपये खर्च आला। डायलिसिस करण्यासाठी पैसे नव्हते म्हणून वडिलांनी रिक्षा विकली, पण तरीही ते मुलाला काही वाचवू शकले नाहीत। अशीच काहीशी परिस्थिती होती सगळ्याच पालकांची, ज्यांनी आपल्या चिमुकल्यांना गमावलंय। खरं तर सुरुवातीला वाटलेलं इन्फेक्शन असेल, पण अशी अनेक प्रकरणं ही नंतर समोर आली, ज्यात एक कॉमन होतं ते म्हणजे कोल्ड ड्रिप कफ सिरप, ज्यामुळे राजस्थानमध्ये 3 मुलांचे जीव गेलेत आणि मध्य प्रदेशात 16, ज्यांच्यावर महाराष्ट्रातल्या नागपुरात उपचार सुरू होते। ही दोनही राज्य महाराष्ट्राला लागून आहेत आणि आपल्याकडेही औषधं तिथून येतात, त्यामुळे मुलांचे होणारे मृत्यू लक्षात घेता महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासन म्हणजेच FDA नं आता कोल्ड ड्रिप सिरपच्या या विक्री, वितरण आणि वापरावर तात्काळ बंदी घातली आहे। आता कफ सिरपमुळे मृत्यू झाला कसा, तर कोल्ड ड्रिप या कफ सिरपमध्ये डायएथिलीन ग्लायकॉल नावाचा विषारी घटक भेसळ करण्यात आल्याचा आरोप होतोय। हा घटक अत्यंत विषारी आणि यामुळे लहान मुलांमध्ये किडनी निकामी होणं आणि मृत्यू ओढवण्याची शक्यता आहे। दरम्यान कोल्ड ड्रिप कफ सिरप बनवणाऱ्या कंपनीच्या कांचीपुरम युनिटमध्ये केलेल्या तपासणीत कोल्ड ड्रिप कफ सिरपमध्ये 48.6% डायएथिलीन ग्लायकॉल आढळलंय, ज्याचं प्रमाण 0.1% पेक्षा जास्त असूच नये। म्हणजे कुठे 0.1% आणि कुठे 48.6%। डायएथिलीन ग्लायकॉल अत्यंत विषारी आहे असा दावा केला जातोय की कफ सिरप प्यायल्यानंतर मुलांचं मूत्रपिंड निकामी झालं, ते गंभीर आजारी पडले आणि त्यांचा मृत्यू झाला। या लहान मुलांच्या किडनी निकामी झाल्या, तसंच मेंदू सुद्धा प्रतिसाद देत नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलं। उपचारानंतर काही मुलांच्या किडनी काम करू लागल्या, पण मेंदूचा प्रतिसाद मिळत नसल्यानं ही मुलं कोमामध्ये गेली। किडनी विकारामुळे विषारी तत्व शरीराबाहेर पडू शकली नाहीत आणि त्यामुळं या बालकांच्या मेंदूवर सुद्धा सूज आली। या मुलांमध्ये काही महिन्यांच्या मुलापासून 4 ते 5 वर्षांच्या मुलांचा समावेश आहे। आता लहान मुलांना कफ सिरप द्यावं का, कधी द्यावं, कसं द्यावं, डॉक्टरांकडूनच जाणून घेऊया। आता राजस्थानमध्ये कफ सिरपमुळे बालकांचा प्राण गेला आहे। खूप दुःखद घटना आहे। त्याला कारण आहे डायथिलीन ग्लायकॉल, की ज्याचं प्रमाण खूप कमी असायला पाहिजे, पण ते अति प्रमाणात होतं, मोर दॅन 45%। इट्स व्हेरी बिग इश्यू। तर कफ सिरप द्यावं की नाही, तर 2 वर्षाखालील बालकांना बिलकुलच कफ सिरप दिलं नाही गेलं पाहिजे, जे सर्दीचं असेल किंवा खोकल्याचं असेल। आणि 5 वर्षाखालील बालकांना ते रिकमेंडेड नसतं, पण कंडिशन जर सिरियस असेल तर कधी कधी द्यावं लागतं आपल्याला। आणि 5 वर्षावरील बालकांना आपण देऊ शकतो, पण त्याच्यासाठी बालकांना प्रॉपर एक्झामिन करावं लागतं, चेस्ट त्यांची एक्झामिन करावं लागते, अँटीबायोटिक्स सोबत द्यायचं की नाही हे ठरवावं लागतं। तर कफ सिरप जर द्यायचा असेल तर जवळच्या तुमच्या पिडियाट्रिशियनला दाखवा। मेडिकलमधून डिरेक्टली कफ सिरप घेऊन आपल्या बालकांना देऊ नका। सोशल मीडियावरती जे रील्स व्हिडिओ येतात त्याला बळी पडू नका। कोल्ड ड्रिप कफ सिरप बनवणारी कंपनी आहे श्रीसन। या कंपनीची सध्या चौकशी सुरू आहे। मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स म्हणजेच MCAच्या वेबसाईटवर या कंपनीशी संबंधित माहिती आणि कागदपत्र आहेत। MCA नुसार कंपनीचं पूर्ण नाव श्रीसन फार्मास्युटिकल लिमिटेड आहे। ही कंपनी 25 ऑक्टोबर 1990 ला सुरू झाली। तिचा नोंदणीकृत पत्ता चेन्नईचा आहे आणि स्टॉक मार्केटमध्ये ती सूचीबद्ध नाहीये। MCA नुसार ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी 1990 मध्ये सुरू झाली, पण नोंदणीतून काढून टाकण्यात आली। सामान्यतः जर कंपन्या नियमितपणे रेग्युलेटरी फाईल दाखल करण्यात अयशस्वी झाल्या तर त्यांना नोंदणीतून काढून टाकलं जातं। विशेष म्हणजे या कंपनीची गेल्या 16 वर्षापासून एकही वार्षिक सर्वसाधारण बैठक झालेली नव्हती। कंपन्या खरं तर दरवर्षी आपली वार्षिक सर्वसाधारण बैठक घेतात, ज्यात नवीन योजना, महसूल, नफा आणि इतर कामांची माहिती दिली जाते, पण या कंपनीची गेल्या 16 वर्षापासून एकही बैठक झाली नव्हती।
MCA वेबसाईटवरच्या माहितीनुसार कंपनीची शेवटची बैठक 29 सप्टेंबर 2009 ला झाली. नवभारत टाइम्सनं या संदर्भात वृत्त दिलंय. तर ही बैठक न होण्यासोबतच कंपनी आपली बॅलन्स शीट संबंधित माहिती सुद्धा MCA ला देत नव्हती. MCAच्या वेबसाईटनुसार कंपनीची बॅलन्स शीट 31 मार्च 2009 नंतर अपडेट केलेलीच नाही. ही माहिती कंपनीचा मोठा निष्काळजीपणा दर्शवते. ही कंपनी फक्त कफ सिरपच नाही तर प्रोटीन पावडर, फार्मास्युटिकल सिरप आणि हर्बल चाइल्ड ग्रोथ सिरप सुद्धा विक्री करतं. त्यामुळे ज्या एका साध्या कफ सिरपमुळे 15 ते 20 मुलांचा मृत्यू झालाय त्याच्यावर आता राज्य सरकारनं सुद्धा बंदी घातली आहे. या बातमीविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.